तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी बॅग भरून कुठे चाललो आहे. विषय काय आहे? तर विषय असा आहे की मुंबईत होळी साजरी करून मी चाललो आहे माझ्या गावी कोकणात. आतापर्यंत फक्त यूट्यूबवर पाहिलेली ती पारंपरिक आगळीवेगळी होळी आता मी प्रत्यक्ष अनुभवणार आहे. निसर्गाच्या कुशीत होळीची प्रथा आणि पारंपरिक संस्कृतीचा सुगंध सगळं काही अनुभवायला मिळणार. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. होळीचा सण म्हणजे केवळ रंगाचा उत्सव नव्हे, तर तो एक जुन्या परंपराचा आणि लोकसंगीताचा जिवंत अनुभव असतो. ढोल ताशाच्या गजरात गावातली मुलं साड्या गुंडाळून तर कुठे साड्या नेसून रंगीत वेशभूषेत गावात ओळखतात. त्यांच्या हातात जे भाल्याप्रमाणे तुम्हाला वस्तू दिसते ना, त्याला बोलतात निशाणी. ही निशाणी म्हणजे गावच्या सांस्कृतिक समृद्धीचे आणि एकतेचे प्रतीक मानले जाते. आता हे खेळ गावातल्या प्रत्येक घरामध्ये जातात. आज आमच्या वाडीमध्ये आले. निशाणीला फळ्यातील तुळशीजवळ ठेवून घरातले सर्वजण एकत्र येऊन तिची पूजा करतात, तिला ओवाळतात. घरातले सगळे गावकरी या उत्सवात जीव ओतून सहभाग घेतात. घरातल्या स्त्रियांनाही पूजेचा विशेष मान असतो. त्याला तळी धरणे असं म्हणतात. उत्साह, नृत्य, गाणी आणि भक्ती यांनी गावाचं वातावरण भारलेलं असतं. आता ही परंपरा केवळ खेळ नाही, तर ती एक जिवंत आठवण आहे आपल्या संस्कृतीची, आपुलकीची आणि एकोप्याची. होळीचा सण येतो ना, तेव्हा फक्त रंगानं आठवणी, भावना, परंपरा सुद्धा उधळल्या जातात. बरं काही गावांमध्ये ना पालख्याही येतात. प्रत्येक गावाची स्वतःची एक प्रथा आहे. आता यानंतर अजून एक मजेशीर खेळ किंवा त्याला आपण नृत्य सुद्धा बोलू शकतो. यामध्ये घरातील लहान मुलांना किंवा नुकताच लग्न झालेल्या मुलाला घेऊन गाणी बोलून नाचवतात. आता देवासमोर नैवेद्य ठेवून त्याची पूजा करून मनातील इच्छा सांगून देवाजवळ गारणे घातले जातात.
परिवाराला सुख शांती समृद्धी लाभावी आणि हातातून चांगले कार्य घडावे आणि बरंच काही. तर या क्षणात एक वेगळेच खूप आणि आनंद अनुभवायला मिळतो. बाबा हो देवता वाट्या मानकऱ्यास राजी हो तुझ्या पत्ताभरात राजी कर सदानंद कृष्णा आज अनुभवणे असे ही जी काय आम्ही आज खेळाची टिपणी मारली ही पोत पाहून करून घेतात. आता आपण आहो पंकजच्या घरी. आता हा पंकज कोण? अहो पंकज तिरलोटच्या बिअर ग्रिल्स. त्यासाठी तुम्हाला माझं गाव हा व्लॉग बघायला लागेल. बाकी तुम्ही आता एन्जॉय करा ढोल आणि त्यावरील नृत्य.